नमस्कार मंडळी, या भागात आपण दाण्याची चटणी कशी करायची ते बघणार आहोत। ही चटणी अप्पे, डोसा, इडली तसेच थालीपीठ वगैरे सोबत आपण खाऊ शकतो। त्यासाठी लागणारे साहित्य: जिरं 1 चमचा, दाण्याचा कूट 2 किंवा 3 मोठे चमचे, 2 मिरच्या, 1 इंच आल्याचा तुकडा, चवीनुसार मीठ आणि जस्ट परतण्यापुरते तेल। मी तव्यावर तेल टाकून घेतलेले आहे। तेल गरम झाले, त्यात आपण जिरे, आलं बारीक चिरून घेतलं आहे, मिरची, तसेच दाण्याचा कूट घालून थोडं मिक्स करून घेऊ। जस्ट जिरं फुटेपर्यंत आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आणि गॅस बंद करून घ्यायचा आणि हे मिक्सरमधून वाटून घ्यायचं आहे। जर तुम्हाला ही दाण्याच्या चटणीची रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका। धन्यवाद।